दोस्तानो, आपल्या आयुष्याची सहल ही खूप अशी छोटे खूप लहान आहे. एकदा एक स्त्री बसमध्ये चालली आणि एका माणसाच्या शेजारी बसली. त्याला तिच्या बॅगमुळं त्या माणसाला मार लागला. ती बॅग त्याच्या पायाला थटली. तो माणूस गप्प बसल्यावर त्या बाईनं त्याला विचारलं की ही बॅग तुम्हाला लागली तेव्हा तुम्ही तक्रार का केली नाही. त्या माणसानं हसून उत्तर दिलं, अहो एवढ्या क्षुल्लक गोष्टीबद्दल नाराज होण्याची गरजच नाही, कारण आपला एकत्र प्रवास हा खूप छोटा आहे, कारण मी पुढच्या थांब्यावर उतरणार आहे. या उत्तरानं ती महिला खजील झाली. तिनं त्या पुरुषाला माफी मागितली आणि तिला वाटलं की शब्द सोन्यानं लिहावेत. दोस्तानो, आपल्यापैकी प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की या जगामध्ये आपला वेळ इतका कमी आहे, इतका कमी आहे की निरुपयोगी युक्तिवाद, मत्सर, इतरांना क्षमा न करणं, असंतोष आणि वाईट वृत्तीनं काळोख करणं हा वेळ आणि शक्तीचा हास्यास्पद अपव्यय. दोस्तानो, तुमचं हृदय कोणीतरी तोडलं तर शांत राहा. कुणी तुमचा विश्वासघात केला, कुणी तुम्हाला धमकावलं, कुणी तुम्हाला फसवलं किंवा तुमचा कोणी अपमान केला तर निवांत आराम करा, तणावग्रस्त होऊ नका. कुणी विनाकारण तुमचा अपमान केला तर बिनधास्त शांत राहा, त्याकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला न आवडलेली टिप्पणी कोणी केली तर शांत राहा, दुर्लक्ष करा, माफ करा. त्यांना तुमच्या प्रार्थनेमध्ये ठेवा किंवा विनाकारण त्यांच्यावर प्रेम करत राहा. दोस्तानो, काहीने आपल्यासमोर किती समस्या आणल्या त्याचा विचार केला, लक्षात ठेवला तरच ती समस्या निर्माण होत असते. आपण एकच विचार करायचं, आपला प्रवास खूप छोटा आहे. दोस्तानो, आपल्या सहलीची लांबी ही कोणालाच माहिती नाही, उद्या कोणी पाहिली नाही, ती कधी थांबेल हे सुद्धा कोणालाच माहित नाही. म्हणून दोस्तानो, आपली सहल एकत्र आहे ती खूप लहान आहे. म्हणून एकच विचार करा, कुटुंबाचं कौतुक करा, त्यांचा आदर करा, स्वतः आदरणीय व्हा, दयाळू व्हा, प्रेमळ व्हा आणि क्षमाशील सुद्धा व्हा. आणि हे सर्व आपण केलं तर आपण आनंदानं भरून जाऊया, कारण आपली सहल एकत्र आहे ती खूप लहान आहे. दोस्तानो, तुमचं हास्य सगळ्यांसोबत शेअर करा. तुम्हाला हवा तसा सुंदर बनवण्यासाठी किंवा स्वतः बनण्यासाठी तुमचा तुम्ही मार्ग निवडा, कारण आपली सहल खूप छोटी आहे, खूप छोटी आहे.